नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. टेस्टी अशी ही आंब्याची वडी. 1 किलो केसर आंबे घेतले आहे आणि ह्याला स्वच्छ धुवून याचा रस काढून घ्यायचा. 1 किलो आंब्याचा केसर आंब्याचा रस निघाला आहे. आपण याला मिक्सरने किंवा हँड ब्लेंडरने याला छान रस बनवून घेऊ. छान असा हा रस झालेला आहे. एक खोल असं ताट घेतलेलं आहे आणि ह्या ताटामध्ये आपण हा रस ओतून द्यायचा आहे. जेवढं मोठं खोल ताट असेल त्या ताटामध्ये घ्यायचा आहे, म्हणजे उन्हामध्ये लवकर वाळेल. आणि हा रस आपण उन्हामध्ये 2 दिवस ठेवायचा आहे. रस हा उन्हात वाळत घातलेला आहे. याच्यामध्ये अजिबात साखर घालायची नाही. साखर घातल्यामुळे रस पातळ होतो आणि उन्हामध्ये वाळवण्यासाठी परत वेळ लागतो, म्हणून साखर न घालता मिक्सरमध्ये फिरून उन्हात वाळत घालायचं आहे. आता 1 दिवस झाला आहे. हे आंब्याचा रस वाळत घातला होता. थोडासा सुकला आहे, हाताला चिपकत नाही आहे. असं याला आपण मिक्स करून परत पसरून परत 1 दिवस उन्हामध्ये ठेवायचं आहे. आंब्याचा रस 2 दिवस उन्हात ठेवल्यानंतर मी मिक्सरमध्ये याला छान फिरवून घेतलेला आहे. छान असा गोळा बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त स्मूथ असा गोळा बनलेला आहे. उन्हाचं प्रमाण जर कमी जास्त असेल तर वेळ पण कमी जास्त लागू शकतो, 3-4 दिवस किंवा 1-2 दिवस. तुम्हाला जर उन्हात ठेवायचं नसेल तर तुम्ही हा रस घोटूनही घेऊ शकता. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. आणि जो आंब्याचा रस आपण मिक्सरला घोटून घेतला होता तो जवळपास 1 वाटी आहे, तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. नंतर ही पाव वाटी साखर आहे, ही साखर घालून घ्यायची. आता साखर घातल्यामुळे हे थोडंसं पातळ होईल. लो टू मीडियम गॅसवर ह्याला आपण भाजून घ्यायचं आहे, साखर विरघळेपर्यंत. आता हे आंब्याचा स्मूथ असा गोळा बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याला ह्या बटर पेपरवर टाकून द्यायचा. आणि वरतून थोडीशी पिठी साखर लावत आहे मी. दोन्ही बाजूने पिठी साखर लावायची आणि याला फोल्ड करून लाटण्याने हे लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. एकदम जाड नाही आणि एकदम पातळ नाही असं लाटायचं आहे. मी एवढं जाड ठेवत आहे. ह्याला आपण एखादी तास असंच राहू देऊ, नंतर याच्या वड्या पाडायच्या आहे. हे आता छान लाटून झालेलं आहे. एखादा कटर किंवा वेगवेगळ्या साईजचे साचे मिळतात ते, किंवा मी ही छोटीशी वाटी घेतली आहे, ह्या वाटीनं आपण हे अशा आंब्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे.
अशा ह्या सर्व वड्या मी पाडून घेतलेल्या आहे आणि ह्याचे जे साईडचे जे उरलेलं असते ते आपण काढून घ्यायचं आणि परत ह्याचा गोळा बनवून लाटून परत ह्याच्या वड्या बनवून घ्यायच्या आहे. परत हे एकत्र करून ह्याचा छान गोळा बनवायचा. आता बटर पेपर याला फोल्ड करून घ्यायचा. नंतर लाटण्याने आपण याला छान लाटून घ्यायचं आहे. नंतर या वाटीच्या साहाय्याने आपण ह्याचे परत वड्या पाडून घेऊ शकतो. अशा आपण सर्व वड्या बनवून घ्यायच्या आहे. ह्याच्यात एक टिप्स सांगण्यासारखी म्हणजे तुमचं जर आंब्याचा मावा जर पातळ वाटत असेल तर तुम्ही मिक्सरला साखर बारीक करून त्या माव्यामध्ये तुम्ही पिठी साखर मिक्स करून घट्ट असं बनवू शकता. नंतर ती पोळी लाटू शकता. अशी ही टेस्टी आंब्याची वडी. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर समोर बेल आयकॉन येते ते दाबा, म्हणजे माझी नवीन रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. टेक केअर. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.